बेस्टच नाव मरे बेस्टच नाव होती मुकांनो सावधान सावधान नाही ए तशी मी और से शंभर पावना
220 होती घेता मग तुम्ही 200 बिंदाला घेता 100 कसं आहे ना 200 आता फॉलोअर म्हणत बाबू तुमचे ओके ओके तुझं साहेबेला सांगा साहेबांना सांगलं नका तुका बऱ्याच पिस्तॉल दिला सांभाळून दवरते पिस्तॉल हय साहेबांनी पिस्तॉल दिला हय गुळयो ठेवला आता कोणी येत नाही एकट्यात मध्ये क्रॉसिंग घालताना उडीचा घाल घाल क्रॉसिंग घाल लोकांना जोर मी नाचा कसं हो तुमच्याकडे येता क्रॉसिंग डिस्प्ले पेनासिंग नोसिन नोसिन क्रॉसिंग नोसिन ओके आपे किती प्रॉब्लेम असला म्हाका एक मिस कॉल मारे ऍप कमिंग रे ओके बरे मिस कॉल मारता तुझा नंबर दे म्हाका तुका नंबर कित्याक जाय तू मिस कॉल मार रे ऍप कमिंग रे कशी न्ही रे नंबर नासतना कसले मिस कॉल मारो